ॐ अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। नमो विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन इति नामिने। नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे। जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्ण. सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत आहे. सगळ्यांना योगिनी एकादशीच्या खूप शुभेच्छा. आज एकादशी आहे, एकादशीचा सुंदर दिवस आहे आणि आपण सुरुवात करण्यापूर्वी श्री श्री राधा गोविंद यांच्या चरणी साष्टांग दंडवत करूया, त्यांचे आशीर्वाद घेऊया. श्री श्रीला प्रभुपाद यांनाही साष्टांग दंडवत. ही जगन्नाथपुरीची भगवंतांची मूर्ती आहे. भगवंत बलराम आणि सुभद्रा माता यांची ही मूर्ती आहे. त्यांचंही दर्शन घेऊया साष्टांग दंडवत आणि त्यांचेही आशीर्वाद घेऊया. श्री नामनिष्ठ प्रभूजी यांनाही माझा साष्टांग दंडवत आणि या इस्कॉनच्या पूर्ण टीमला माझा सादर प्रणाम. आणि आपण आपल्या 10व्या अध्यायाला सुरुवात करण्यापूर्वी थोडीशी उजळणी 9व्या अध्यायाची. मग ज्या राजगुह्य ज्ञानाला आपण काल जाणलेलं आहे, ज्ञान भगवंतांनी दुसऱ्या अध्यायापासूनच ज्ञानाचा प्रवाह सुरू झालेला आहे व ज्ञानाचा खजिना उघडलेला आहे भगवंतांनी. अर्जुनाचे प्रश्न संपत नाही आणि आपल्याला मिळणारं ज्ञानही अगदी 18व्या अध्यायापर्यंत आपल्यापर्यंत ते ज्ञान पोहोचतंय. आणि अशा प्रकारे भगवंतांनी निरनिराळ्या प्रकारे प्रत्येक अध्यायाच्या वेळेला की तुला असं ज्ञान देतोय की यापेक्षा श्रेष्ठ दुसरं काही नाही. आणि म्हणून तच शृणू, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला की तू ऐक. आणि म्हणून ऐकण्यावरती जो भर दिलेला आहे, प्रत्येक वेळी भगवंत अर्जुनाला सांगतायत आणि तो शरण गेलेला आहे भगवंतांना, कारण भगवंतांना गुरु मानलेलं आहे. कार्पण्य दोषोपहत स्वभाव, ज्यांनी भगवंतांना सांगितलं की मला निश्चित कळत नाहीये, मी गोंधळलेलो आहे, त्या भगवंतांना गुरु मानून ते ज्ञान भगवंतांकडून अर्जुन घेतोय. आणि अर्जुन ज्ञान संपादन करताना प्रत्येक वेळी भगवंत सांगतायत की तुला गुह्य ज्ञान, गुह्यतरम, ज्या गुह्य ज्ञानाला आपण जाणलंय दुसऱ्या अध्यायामध्ये, की ज्या देह आणि आत्मा, की खूप कठीण आहे हो. म्हणजे सांगणं खूप सोपं आहे की तू शरीर नाही, तू आत्मा आहे, हे तू आत्मसात करणं किती कठीण आहे. आणि म्हणूनच ते जाणणं हे फक्त एका शुद्ध भक्तालाच, या भक्ती मार्गाला आपण जो अवलंब केलेला आहे 7व्या अध्यायापासून, या भक्तीच्या मार्गातून हे ज्ञान निश्चितच भक्तापर्यंत पोहोचतंय. आणि तो भक्त हे निश्चितच जाणू शकतो, तो आत्मसाक्षात्कारी भावनेपर्यंत निश्चितच पोहोचू शकतो, जो स्वतःला शरीर नाही तर आत्मा आहे. आणि हा आत्मा परमात्म्याचा अंश आहे, ज्या परमात्म्याला आपण जाणलेलं आहे. मग कठोपनिषदामध्ये खूप सुंदर आकृती आहे जी मला नेहमी आवडते, की त्या झाडरूपी अशा 13व्या अध्यायात ते येणार आहे आपल्यापर्यंत, की झाडरूपी अशा या शरीरामध्ये 2 पक्षी बसलेले आहेत झाडावरती. आणि एक भगवंत आहेत परमात्मा, आणि जो भौतिक जगतातला जीवात्मा आहे, हो, जो मायेने वेढला गेलेला आहे तो आत्मा. कारण तो आत्मा आध्यात्मिक आहे, मूळ स्वभाव आध्यात्मिक आहे. ज्या 8व्या अध्यायात आपण जाणलंय की आत्म्याचा मूळ स्वभाव हा अध्यात्म आहे, पण तो विसरलाय हो या मोहमायेमध्ये येऊन. योगमायेचा विसर पडलेला आहे. आणि भगवंतांनी ही जी इच्छेची सूट दिलेली आहे ना, ती सूट दिलेली आहे, त्यामुळे त्याला त्या मायेच्या
वेष्टनाखाली तो कधी येतो आणि कधी आच्छादिला जातो हे त्या सत्व, रज आणि तम या गुणांच्या प्रभावाखालीच त्याला कळतं. आणि म्हणूनच हा जीवात्मा हा सत्व, रज आणि तम या गुणांच्या प्रभावाखाली जगतोय या मोहमायेमध्ये, या भौतिक जगतामध्ये, ज्याची निर्मिती ही भगवंतांनीच केली आहे. म्हणून ती मोहमाया तितकीच स्ट्रॉंग आहे हो. ती मोहमाया सुद्धा टाळणं, कारण भगवंत ज्ञान देत आहेत, बॉल इज इन युअर कोर्ट. तुम्हाला जाणायचंय, तुम्हाला आध्यात्मिक उन्नती साधायची आहे का भौतिक जगतामध्ये त्या देहदारी भावनेशीच निगडीत राहायचंय? माझा देव, मला हे हवंय, मला ते हवंय, उद्या लग्न आहे, 10 साड्या आहेत तरी अजून मला घ्यायच्या आहेत 4 साड्या. कारण तो मोह संपत नाहीये, ती वासना संपत नाही, त्या इच्छा संपत नाहीये, कारण त्याला कुठे मर्यादा नाहीये. तो हे अमर्यादित आहे, एंडलेस आहे, कारण हे सुख क्षणभंगूर आहे. या सुखाला कुठेही अंत नाहीये. पण अंत म्हणजे या भौतिक सुखाला आहे हे जाणलं पाहिजे. पण अनंत सुख कुठे आहे? तर त्या आध्यात्मिक जगामध्ये आहे. जे सच्चित आनंद, जे भगवंतांचं रूप आपण जाणतो. मग भगवंतांना जाणणं इतकं सोपं आहे का? ज्या दुसऱ्या अध्यायात आपण जाणलेलं आहे. कारण आपली ही इंद्रिय ही सदोष आहेत हो. जे आपल्याला दिसतंय तेच आपण जाणतोय. पण आपली इंद्रिय जी, मग सूर्य आपल्याला एक चकती म्हणून दिसतोय हो. पण आपण तो सूर्य देवता म्हणून बघू शकतोय का? नाही. त्याच्यासाठी सूर्य देवतेवर, मग ज्या ज्या 3 टप्प्यांमध्ये आपण भगवंतांना जाणलंय, ब्रह्मा, परमात्मा आणि भगवान. मग भगवंतांनी सगळ्यांना स्वीकारलंय हो. भगवंतांनी सगळ्यांचा स्वीकार केलेला आहे. आणि म्हणूनच अशा राजगुह्य ज्ञानाला भगवंत काल सांगतायत, की असं हे ज्ञान मी तुला देतोय, की जे अत्यंत आनंदकारक आहे, अत्यंत सुलभ म्हणायला आहे, पण ते सुखकारक आहे. आणि अशा प्रकारे या ज्ञानाला, या भक्ती मार्गाला आपण जाणलेलं आहे. आणि मग ज्या ज्या संज्ञांना आणि ज्या गोष्टींना आपण जाणण्याचा प्रयत्न केलाय, पराशक्तीचा आपण भाग आहोत. गुणाप्रमाणे आपण भगवंतांसारखे आहोत म्हणून भगवंत नाही. समुद्रामध्ये एक थेंब, समुद्र सुद्धा खाऱ्या पाण्याचा असतो आणि त्यातला एक थेंब पाण्याचा काढला तरी तो खाऱ्या पाण्याचाच असतो. परंतु तो एक थेंब आणि समुद्र याच्यामध्ये तुलना नाही. परिमाणकारक आपण भगवंतांसारखे नाही. ब्रह्मांड निर्माण करू शकत नाही आणि म्हणूनच अनेक ब्रह्मांड ज्यांच्या श्वासापासून निर्माण झालेली आहेत, त्या भगवंतांशी तुलना केली जात नाही. परंतु जे निर्विकारवादी आहेत, मायावादी आहेत, तथाकथित जे भगवंतांच्या अस्तित्वाला जाणू शकत नाहीयेत, ते मात्र निश्चितच या कुठेतरी फसव्या गोष्टींना आणि कुठेतरी मूर्खपणाच्या गोष्टींना कुठेतरी प्रोत्साहन देत आहेत. कारण अज्ञान आहे हो तिथे. शास्त्रांचा, वेदांचा अभ्यास कुठेच केलेला नाही. आणि अशा प्रकारे मग भगवंतांनी शेवटी स्वतःच, की भगवंत प्रत्यक्ष, मग ज्या ज्या भगवंतांच्या भक्तीला जाणणं इतकं इतकं कठीण आहे का हो भगवंतांची भक्ती करायला? कारण भगवंत प्रत्यक्ष सांगतायत, पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्त्या प्रयच्छती. भगवंतांना नकोय काही, भगवंत भक्तीचे भुकेले आहेत. भगवंत भावाग्राही जनार्दन आहेत हो. ज्या विदुरांच्या पत्नीने केळापेक्षा केळाचं साल त्यांना दिलेलं आहे, परंतु ते सालही गोड मानून खाल्लेलं आहे. मग त्या माऊलीला म्हटले नाहीयेत, की मला साल देऊ नका आहे, कारण ती भक्ती भगवंत घेत होते. त्या भक्तीची गोडी भगवंत चाखत होते. कारण भगवंत भक्तीचे भुकेले आहेत. आणि म्हणूनच भगवंत शेवटी सांगतायत, "मन्मना भव मद्भक्तो मद्याजिह्वा नमस्कुरु. मामे वैश्यसी युक्तैव मात्मानं मत्परायणः." कारण तू तुझं मन आणि बुद्धी ही माझ्यावरती पूर्णपणे, प्रत्यक्ष भगवंत स्पष्टपणे सांगतायत, ज्या भक्तीची अवीट गोडी, कारण हे एक भक्तच जाणू शकतो. कारण ज्याच्या मनात श्रद्धा आहे, मग ज्या श्रवणम, कीर्तनम, स्मरणम, विष्णू स्मरणम, अर्चनम, वंदनम, पाद्य सेवनम, साख्यम, दास्यम, आत्मनिवेदनम, इतकं सुखकारक आहे हो भक्तीचा मार्ग. कारण या नवविध भक्तीच्या सेवांमधून, मग त्याच्यातनं श्रवणम, या श्रवणम गोष्टीला भगवंतांनी खूप महत्व दिलंय. म्हणून भगवंत अर्जुनालाही सांगतायत, तत् शृणु, तू ऐक, हे ज्ञान घेणं आणि म्हणूनच भगवंतांविषयी जाणणं हे महत्वाचं आहे. तरच त्या टप्प्यांवर, मग जसं आपण बघितलं, कारण कुठेतरी चेकपॉइंट आहे. 4 पावलं पुढे जाऊन का मागे येतोय? का शंका मनामध्ये आहेत? कारण कुठेतरी तो संग, कुठेतरी तो साधू संग मिसिंग आहे हो. आणि म्हणून भक्ती ही श्रद्धेने सुरुवात होतीये. मनामध्ये श्रद्धा असणं एवढं एकच क्वालिफिकेशन, मग कुठलंच दुसरं नको. कुठल्या धर्माचा असू दे, कुठल्या जातीचा असू दे, कुठल्याही स्त्री असू दे, पुरुष असू दे, परंतु तो मनामध्ये श्रद्धा पाहिजे. हे एकच बेसिक क्वालिफिकेशन आहे हो.
जर ती श्रद्धा असेल तर तो श्रद्धा, साधुसंग, भजन क्रिया, अनर्थ निवृत्ती आणि मग पुढे जाऊन मग रुची, निष्ठा आणि जी आसक्ती आहे ती अनर्थ निवृत्ती म्हणजे भौतिक गोष्टींपासून अनासक्ती, पण भगवंतांप्रती आसक्ती. आणि मग ती कुठेतरी त्या भावभक्ती आणि प्रेमभक्ती, ज्या भरत महाराजांना आपण 8व्या अध्यायामध्ये जाणलं की जे भावभक्तीच्या स्तरापर्यंत पोहोचलेले होते, पण एक छोटीशी चूक ज्या हरिणामध्ये ते गुंतून राहिले, त्यांचा जन्म हरणाचा मिळाला, पण पुन्हा भावभक्तीच्या स्तरापर्यंत पोहोचलेले असल्यामुळे ते पुन्हा मग त्यांना जरी हरिणाचा जन्म लाभला तरी जड भारताचा जन्म घेऊन त्यांना नंतर मुक्ती मिळालेली आहे. अशा या सुंदर भक्तीच्या अवीट गोडीला आपण जाणून घेतोय. जितकं सांगू तितकं कमी आहे, म्हणून मी स्वतःला कुठेतरी आवरते, पण खूप सुंदर असा हा भक्तीचा मार्ग. जसं जसं एखादी सँडविच मध्ये कसं ते बॅटर असतं ना, तसं भगवंतानी छान कर्मयोग आणि ज्ञानयोगामध्ये त्या महत्वाच्या भक्तियोगाला ठेवलं आणि त्या भक्तियोगालाच उलगडतोय आपण. आपण भगवंतांना जाणतोय, मग ती भक्ती कशी जाणायची? माझंही भगवंत प्रत्यक्ष, कारण भगवंतांना जाणणं हे कुणालाच शक्य नाहीये. ज्या विश्वरूप दर्शनामध्ये आपण जाणणार आहोत आणि बघणार आहोत की ज्या भगवंतांनी मग तिथेच अचिंत्य भेदावे, तिथेच भगवंतांच्या आंतरिक शक्तींनी कुठेही दुसरीकडे ना कुठल्या कॉन्फरन्स रूम मध्ये किंवा कुठेही दुसरीकडे न जाता भगवंतांनी प्रत्यक्ष रथामध्ये आरूढ असताना तिथेच पाठीमागे भगवंतांनी अर्जुनाला हे विश्वरूप दर्शन, की जिथे सगळ्या देवी देवतांचा समावेश आहे, जो आपण प्रत्यक्ष बघू. आणि म्हणूनच भगवंत सांगतायत की हे जे आपले इंद्रिय आहेत ते कुठेतरी सदोष आहेत. आणि म्हणून जे काही आपल्याला ज्ञान मिळतंय ते उत्तम आध्यात्मिक गुरूंकडून, ज्या दुसऱ्या अध्यायात आपण जाणलेलं आहे की एखादी निर्णय घेताना कुठेतरी आपण अडतो, तेव्हा आपण एखाद्या अनुभवी व्यक्तीला विचारतो, पण तो अनुभव पुन्हा कुठेतरी तितक्याच लिमिटेड याच्यावर असेल जर तो फक्त फिजिकली आणि मेंटली, फक्त शारीरिक आणि मानसिक दृष्टिकोनातून बघितला. पण जर तो आध्यात्मिक दृष्टिकोनातून बघितला तर तो 360 अंशातून त्याचा विचार केला जातो, कारण तो आध्यात्मिक दृष्टिकोन हा तितकाच शक्यतो किंतुभर जास्तच तसूभर जास्तच महत्वाचा आहे. कारण तो आध्यात्मिक दृष्टिकोनातून जेव्हा ते ज्ञान दिलं जातं, जेव्हा तो निर्णय दिला जातो, तेव्हा तो परिपूर्ण असतो. आणि म्हणून इथे जसं काल हे प्राणचैतन्य प्रभूजींनी सांगितलं, बरेच भागवतामधले अध्याय किंवा बरंच ज्ञान हे कुठेतरी फिलॉसॉफिकल असतं, पण रादर फक्त ऐकण्यापेक्षा आणि वाचण्यापेक्षा ते आचरणात आणणं, मग ती फिलॉसॉफी असो, ते तत्वज्ञान जे भगवंतांनी ज्ञान दिलेलं आहे. मला वाटतं प्रत्येक दिवशी जे काही आपण अध्याय शिकतोय त्याचं वाचन जसं मी सांगतेय करायचं, तसं प्रत्येक दिवशी आपण विचारू शकतो मनाला की किती पर्सेंट आपण जगतोय ही भगवद्गीता. आज मी हा अध्याय शिकलोय, मी इतके अध्याय शिकलीये, पण किती मी आचरणात आणतोय. कारण भगवंत हेच ज्ञान देत आहेत हो, खूप खूप प्रॅक्टिकल ज्ञान देत आहेत. ज्या दुसऱ्या अध्यायात प्रत्येक कारणांना भगवंतांनी सांगितलंय, कारण कुठेतरी तो काम, क्रोध, मद, मोह, मत्सर हे सगळं कुठेतरी वाढत गेलं की मनुष्य जातोय की घसरतोय खाली, हेच तर भगवंतांनी सांगितलं. आणि म्हणून कुठेतरी कशा प्रकारे या भक्तीच्या मार्गातून, ही सुंदर भक्तीचा मार्ग हा निश्चितच कुठेतरी या सगळ्या गोष्टींना आवरण घालतो, कुठेतरी त्या नियंत्रणात आणतो. आणि म्हणूनच या सगळ्यातून आपल्याला आज सुंदर अशी चतुश्लोकी गीता जाणायची आहे, ज्याच्यामध्ये भगवत गीतेचं सार आहे. मग भगवंत प्रत्यक्ष आपल्या मुखकमलातून सगळ्या विभूतींना तर सांगणार आहेत, पण कशा प्रकारे या शुद्ध भक्तीमध्ये येतो, जो संबंध, अभ्युदय आणि जे प्रयोजन आहे भगवंतांना जाणण्याचं, त्या प्रयोजनाला आपण बघणार आहोत. खूप सुंदर उदाहरणासह प्रभुपादांनी सांगितलंय. आणि मग ज्या अर्जुनाने, मग इथेच भगवद्गीता संपली असती हो 10व्या अध्यायामध्ये, कारण अर्जुनाने भगवंतांना स्वीकारलेलं आहे. अर्जुनाच्या मनात कधीच शंका नव्हती. हे जे सगळं अर्जुन सांगतोय हा प्रपंच सगळं आपल्यासाठी आहे हो. हे सगळं ज्ञान आपल्याला हे मिळतंय. कारण अर्जुन जरी पहिला श्रोता असला, पहिलं वासरू असतं ते अमृताचं सेवन करणारं, तरी आपल्यापर्यंत हे ज्ञान पोहोचावं हा सगळा प्रपंच भगवंतांनी म्हणून केलाय हो. हे सगळं प्रयोजन भगवंतांचं आहे. हा उत्तम इतका धनुर्धर अशा प्रकारे कसा गोंधळून जाऊ शकतो, पण ती प्रयोजन ते भगवंतांचं आहे. आणि म्हणूनच अशा या अर्जुनाने भगवंतांना सर्वोच्च म्हणून स्वीकारलेलं आहे. भगवंतांना प्रत्यक्ष तो सांगतोय ज्या शास्त्राचा आधार घेऊन. मग प्रभुपादांनी जे काही सांगितलंय, सायन्स अँड सेल्फ रिअलायझेशन,
ज्या आत्मसाक्षात्कारी भावनेमध्ये आपण स्वतःला जाणणार आहोत त्याला शास्त्राचा आधार आहे. कुठल्याही बिनबुडाने सांगितलेलं नाहीये, प्रत्येक गोष्टीला आधार आहे आणि तो शास्त्राचा आधार आहे, प्रभुपादांनी त्याला दिलेला आहे. आजही अर्जुन कृष्णाला सांगताना की मी हे सगळं शास्त्रांमध्ये आधीच अनुभवलंय आणि ते तुम्ही प्रत्यक्ष मला आता मुखकमलातून तुमच्या सांगता. आणि मग भगवंत लादत नाहीयेत अर्जुनाला, अर्जुनावरती कुठल्याही प्रकारे भगवंत लादत नाहीयेत. आपण इथे भौतिक जगतामध्ये नाही हो कोणावर कुणाला लादू शकत. जिथे भगवंत प्रत्यक्षही सांगतायत की श्रीकृष्णाने अर्जुनावर कुठल्याही जोर करून किंवा कुठल्याही अशा फोर्सफुली असं काही केलं नाही, लादलं नाही. तर जेव्हा अर्जुन कबूल करतोय तेव्हा भगवंत आपल्या विभूतींना आता दाखवतायत अर्जुनाला. कारण आपण जसं बघितलं की हा जो अप्रोच आहे ना, हा अप्रोच पण तितकाच महत्वाचा आहे. गीतेमध्ये हेही खूप शिकण्यासारखं आहे. जसं भगवद्गीता हे ज्ञान देते तसं या प्रत्येक गोष्टीतून आपल्याला जाणण्यासारखं आहे की कुठलीही इथे आवेशाने सांगणं नाहीये अर्जुनाचं, तर भगवंतांना तो अतिशय आर्जवतेने सांगतोय, कारण ती आर्जवता महत्वाची आहे. या कॉर्पोरेट जगतामध्ये, या भौतिक जगतामध्ये तथाकथित सो जे कॉर्पोरेट जे इंडस्ट्रीयल वर्ल्ड, मग ह्याच्यामध्ये काय हो या व्हॅल्यूज, शेवटी तो अप्रोच किती महत्वाचा आहे, या सगळ्या गोष्टींना जाणणं महत्वाचं आणि ते आचरणात आणणं हे त्याच्याहून जास्त महत्वाचं. आणि म्हणून भगवंत सांगतायत की या विभूतींचं वर्णन मी करतोय ज्या सूचक अभिव्यक्ती आहेत, पण भगवंतांचं ऐश्वर हे अमाप आहे, अनंत आहे. आणि म्हणून त्या सूचक अभिव्यक्तींना सांगितल्यावर भगवंत पुन्हा अर्जुनाला तेच सांगतायत की खरंच हे सगळं जाणण्याची गरज आहे का, कारण एका अंशातून यांनी सगळं विश्व व्यापलेलं. अशा या 10व्या सुंदर अशा अध्यायाला आपण सुरुवात करूया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. श्री भगवान म्हणाले, हे महाभाव अर्जुना, पुन्हा ऐक. तू माझा प्रिय मित्र असल्यामुळे तुझ्या हितार्थ मी तुला हे ज्ञान प्रदान करीन, जे मी पूर्वी सांगितल्याप्रमाणे ज्ञानापेक्षाही श्रेष्ठ आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा भगवंत सांगतायत, कालच्या अध्यायामध्ये भगवंतांनी सांगितलं की तू माझा कधीही मत्सर करत नाहीस. हा मत्सर खूप वाईट हो. हा मत्सर आपल्याला भौतिक जगतामध्ये वारंवार अनुभवायला येतो, कारण याची व्याख्या खूप सुंदर केली. आय लाईक व्हॉट यू हॅव बट आय डोंट लाईक दॅट यू हॅव इट. मला आवडते तुझ्याकडे काय आहे, पण मला हे खटकतंय की ते तुझ्याकडे का आहे, हे जास्त महत्वाचं आहे. आणि म्हणून हा जो मत्सर आहे ना, याला कुठेही अँटीडोट्स नाहीये, याला कुठेही परिवर्तित करता येत नाहीये. ज्या क्रोधाला, ज्या लोभाला, ज्या मोहाला, ज्या कामवासनेला किंवा कुठल्याही इतर षड्रिपूंना जसं परिवर्तित करता येऊ शकतं, तसं या या द्वेषाला आणि या मत्सराला मात्र उखडून टाकून द्यायला लागतं. आणि म्हणून भगवंत अर्जुनाला सांगतायत, तू कधीही माझा मत्सर केला नाहीयेस. कारण ज्या शिशुपालानी भगवंतांचा मत्सर केलाय, ज्या कंसानी कधी मला कृष्णाने ज्या वेळेला जसं भगवंतांनी सांगितलं की ज्या वेळेला भगवंत प्रकट होण्याचा तो क्षण, कारण देवकी मातेचे केस धरून जेव्हा कंसाने तिला मारण्याचा प्रयत्न केलाय, कारण कुठेतरी देववाणी झाली की देवकीचा 8वा पुत्र तुला मारणार आहे, त्या क्षणापासून त्या कंसाच्या मनामध्ये कृष्ण, पण कुठल्या भावनेमध्ये की कुठल्या क्षणी येऊन मला कृष्ण मारेल, कृष्ण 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 आयुष्यभर केलं, पण मनामध्ये भावना कुठली, द्वेष, मत्सर. आणि मग त्या मत्सराचा नाशच झाला, ज्या शिशुपालाच्या मत्सराचाही भगवंतांनी नाशच केलेला. आणि म्हणून त्या मत्सराला कुठलाही परिवर्तन नाही, तर त्याला मुळापासून उखडून टाकणं हे योग्य आहे. आणि इथे भगवंत आज सांगतायत, आणि म्हणून भगवंतांनी ते राजगुह्य असं ज्ञानांचा राजा असलेलं हे भक्तीचं ज्ञान भगवंतांनी अर्जुनाला दिलेलं आहे. आजही भगवंत सांगतायत की तू माझा लाडका सखा आहेस, कारण भगवंतांचा लाडका शिष्य आहे, लाडका सखा आहे. आणि ज्याच्या हितार्थ, कारण भगवंतांनी त्याच्या हितार्थ, नातेवाईक तर आहेतच, भगवंत संलग्न आहेत, परंतु तरीही ज्या पांडवांना भगवंतांनी तारून नेलेलं आहे आणि ज्या पांडवांचाही पूर्णपणे विश्वास भगवंतांवर, आणि म्हणून इतकी दुःख सहन केलेली आहेत ज्यांनी, कारण माहितीये की भगवंत आहेत. आणि म्हणूनच तुझ्या हितार्थ मी हे तुला ज्ञान प्रदान करीन, जे पूर्वी सांगितलेल्या ज्ञानापेक्षाही श्रेष्ठ आहे. प्रत्येक ज्ञान हे श्रेष्ठत्व दाखवतंय आणि अशा या श्रेष्ठ ज्ञानाला भगवंत देतायत. नमे विदुः सुरगणः प्रभवं न महर्षयः अहमादिर्हि देवानां महर्षिणां च सर्वशः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा.
माझी उत्पत्ती किंवा ऐश्वर्य देवतांना कळत नाही, तसेच महर्षींनाही कळत नाही, कारण सर्व प्रकारे देवतांचे आणि महर्षींचेही मूळ मीच आहे. 10.3 सर्व मनुष्यामध्ये मोहरहित झालेला जो मनुष्य मला अजन्म अनादी सर्व जगताचा स्वामी म्हणून जाणतो, तोच केवळ सर्व पापापासून मुक्त होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून भगवंत प्रत्यक्ष सांगतायत त्यांचं मूळ, की ज्या सगळ्यांचं मूळ मग ज्या देवी देवता आहेत, सुंदर असं या दालनामध्ये देवकी माता आहे आणि तिच्यापासून भगवंतांचा जन्म घेणार आहेत, भगवंत तिच्या पोटी जन्म घेणार आहेत, सर्व देवी देवता आतुरलेल्या आहेत भगवंतांचं दर्शन घ्यायला. अशा प्रकारे या सगळ्या देवी देवतांची आणि सर्वाची उत्पत्ती ही भगवंतांपासून झाली आहे. मग जसं आपण 4थ्या अध्यायात बघितलं की ज्या वसुदेव आणि देवकी समोर परमात्मा स्वरूपात आलेले भगवंत वसुदेवांनी आधी वसुदेवाच्या मनात, मग देवकी मातेच्या मनात आणि तिथून देवकी मातेच्या हृदयातून मग भगवंत बालकाच्या रूपामध्ये त्यांना दर्शन देत आहेत. आणि मग वसुदेवाच्या विनंतीवरून की आमच्या पोटी तू बालक म्हणून जन्माला ये, कारण आपल्याला आहे का हो एवढं स्वातंत्र्य. जसं 4थ्या अध्यायामध्ये अर्जुनाने भगवंताला सांगितलं की मला आठवत नाहीये काही, आपल्या पालकांना निवडायचं आपल्याला नाही हक्क, परंतु भगवंत आहेत ते आध्यात्मिक आहेत आणि म्हणूनच ते भक्तवत्सल आहेत. ज्या भक्तांचा सहवासासाठी ते भक्तांच्या सहवासात येत आहेत आणि म्हणूनच भगवंत प्रकट होत आहेत. प्रत्येक युगामध्ये आपल्या मूळ रूपामध्ये भगवंत प्रकट होत आहेत. आणि भगवंत सांगतायत माझी उत्पत्ती ऐश्वर्य देवतांना सुद्धा कळलेलं नाहीये, महर्षींना सुद्धा जे कळलेलं नाहीये, कारण सर्व देवी देवतांचं आणि महर्षींचं मूळ हे प्रत्यक्ष भगवंत आहेत. ज्या विश्वरूप दर्शनामध्ये आपण बघणार आहोत की प्रत्यक्ष सर्व देवी देवतांचा आणि सर्व ऋषींचा महर्षींचा समावेश हा भगवंतांमध्ये झालेला दिसतो. आणि जो जो जन्म कर्मच मे दिव्य, की जो हे भगवंतांचं जन्म आणि कर्म, की ज्या भगवंतांना जो अजन्मा म्हणून जाणतो आहे, कारण भगवंत हे आध्यात्मिक आहेत, त्यांचं शरीर आणि मन हे एकच आहे, शरीर आणि आत्मा हा एकच आहे, आपलं शरीर आणि आत्मा हे निरनिराळे आहे. आपण भगवंतांचाच अंश आहोत, परंतु भगवंतांपासून वेगळे आहोत, आपलं अस्तित्व वेगळं आहे. आणि त्या प्रकारे आपण भौतिक जगतामध्ये आहोत, जिथे भौतिक जगतात आपलं शरीर आणि आत्मा हा वेगवेगळा आहे. आणि म्हणूनच आपण शरीर नाही आत्मा आहोत ही भावना जाणणं आणि ते ज्ञान घेणं किती गरजेचं आहे. कारण आपण त्या आत्म्याला जाणणं, कारण जसं आपण त्या 3ऱ्या अध्यायातल्या आकृतीला बघितलं की सगळी इंद्रिय आहेत, मन आहे, बुद्धी आहे, ती बुद्धी रथाला आरूढ करतीये, पण त्या रथामध्ये बसलेल्या आत्म्याकडे लक्षच नाहीये. कारण देहधारी भावनेशी कुठेतरी फक्त इंद्रिय, मन आणि बुद्धी या सूक्ष्म, जसं मन, बुद्धी आणि अहंकार हे सूक्ष्म मन आहे आणि इंद्रियांनी बनलेलं स्थूल की जे पृथ्वी, आग, अग्नी, वायू, जल या पंचमहाभूतांनी बनलेलं आहे, कुठेतरी फक्त या देहधारी भावनेशीच निगडीत आहे मनुष्य. आणि म्हणून त्या आत्मसाक्षात्कारी रूपाला जाणण्यासाठी निश्चितच भगवंत सांगताय जो मनुष्यांमध्ये मोहरहित झालेला आहे तो मनुष्य भगवंतांना निश्चितच जाणू शकतो आणि तो पुन्हा उलटून या जगतामध्ये परत येत नाही, जो परमधामाला प्राप्त होतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. सप्तर्षीगण आणि त्यांच्या पूर्वीचे 4 महर्षी तसेच मनु म्हणजे मानव जातीचे प्रजापती माझ्या मनापासून निर्माण होतात, म्हणजे माझ्यापासून उत्पन्न होतात आणि विविध लोकांवरील निवास करणारे सर्व जीव त्यांच्यापासून उत्पन्न होतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून भगवंत सांगतायत की ज्यांची उत्पत्ती बीज देणारे पिता हे भगवंत आहेत, म्हणून ब्रह्मा आपले पिता आहेत, पण प्रपिता हे भगवंत आहेत हो, कारण बीज देणारे, ज्या बीजापासूनच ब्रह्मांची निर्मिती झालेली आहे. आणि मग या सप्तर्षीगण, जसं इथे लिहिलंय की सप्तर्षी 7 ऋषी, पूर्वीचे 4 महर्षी, मग ज्या सनक, सनातन, सनंद कुमार आणि सनंदन या सगळ्या 4 कुमारांना आणि मनुला या सगळ्यांना मनापासून भगवंतांपासून त्यांची निर्मिती झालेली आहे. आणि मग अनेक ब्रह्मांड आहेत ज्यांच्यामध्ये सर्व योनींचा प्रवेश होतो. या सगळ्यापासून, या प्रजापतीपासून त्या ब्रह्मांडांमध्ये सर्व सृष्टी निर्माण झालेली आहे. परंतु या सगळ्याचं बीज कुठून येत आहे, याची उत्पत्ती कुठून आहे, तर ती भगवंतांपासून आहे. आणि मग ब्रह्मा हे त्या सृष्टीच्या निर्मितीला कारणीभूत आहेत. ज्या ब्रह्मांनी ही 1000 वर्ष तप करून की या पृथ्वीची पूर्णपणे ही सृष्टीच्या निर्मितीसाठी त्यांनी ते तप केलेलं आहे. आणि मग ओम तत्सत ज्या 17व्या अध्यायात आपल्याला जाणायचंय की मग दिलेली जबाबदारी, ज्या भगवंतांनी ब्रह्मांवर ही सोपवलेली जबाबदारी आहे की परिपूर्ण रीतीने ती पार पडावी, म्हणून महाविष्णूच्या तत्वावर भगवंतांनी ब्रह्मांनी स्मरण केलेलं आहे, ध्यान केलेलं आहे. अशा या सगळ्याची उत्पत्ती ही
प्रत्यक्ष भगवंतांपासून. मग कालच्या अध्यायामध्ये, कालच्या भागवतामध्ये हेही मी जाणून घेतलं प्राणचैतन्य प्रभूजींकडून, की ब्रह्मा सुद्धा म्हणजे हे जीव आहेत ज्यांना उत्पत्ती करण्यासाठी भगवंतांनी आणलेलं आहे. आणि या सगळ्याची कर्माची कुठेतरी, जशी आपण आधी कर्माची गुंतागुंत आणि ज्या कर्मातून मग जे जन्म मिळतात, आणि मग मनुष्याला, या जीवात्म्याला जसा 84 लक्ष योनीतून जन्म मिळतो, हा कुठेतरी या इच्छेने आणि त्यांच्या त्या कर्मातून मिळत असतो. मग त्याचं, जसं मी म्हटलं, की ज्या भक्ती रसामृत सिंधूमध्ये त्याचं विश्लेषण अजून केलेलं आहे, कशा प्रकारे मग आधीच्या जन्माचं फळ, फळ जेव्हा ते बीज जेव्हा फलित होतं, मग त्या पापाचे कर्म आणि मग त्या कर्माची फळं भोगायला लागतात. अशा प्रकारे या गोष्टीला अजून विस्तारित स्वरूपामध्ये आपण जाणू शकतो. पण सगळ्यात महत्वाचं काय, तर सगळ्याची उत्पत्ती ही भगवंतांपासून झालेली आहे. भगवंत हे बीज देणारे पिता आहेत, प्रपिता हे भगवंत आहेत. पिता जरी ब्रह्मांनी सृष्टी देणारी पिता असले ब्रह्मा, तरी प्रपिता हे भगवंत आहेत, असा उल्लेख केलेला आहे त्या अध्यायामध्ये. असे हे भगवंत, मग ज्या भगवंत हे सूर्याप्रमाणे आहेत, आणि जे सगळीकडून, मग कुठूनही कुठलाही भक्ताला ते भगवंत कुठूनही दिसतायत. जसं या मथुरेमधील हे चित्र आपल्याला दिसतंय. एतां विभूतिं योगं च मम यो वेत्ति तत्त्वतः सो विकल्पेन योगेन युज्यते नात्र संशयः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. ज्याला माझ्या ऐश्वर्याची आणि योग शक्तीची वास्तविकपणे खात्री पटते, तो अनन्य भक्ती योगामध्ये तत्पर होतो, यात मुळीच संशय नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि ज्याला या षड ऐश्वर्यांची, भगवंतांचं जे ऐश्वर आहे, जे सामर्थ्य आहे, जे सौंदर्य आहे, जे ती त्या संन्यास भावना आहे, जे जी काही भगवंतांचं ज्ञान आहे, ह्या सगळ्यांनी, या 6 ऐश्वर्यांनी भगवंत परिपूर्ण आहेत. आणि जो जो या मायावादी, मग जो भौतिक जगतामधील जो जो अज्ञानामध्ये व्यक्ती आहे, तो निश्चितच भगवंतांना जाणू शकणार नाही. पण जो भगवंतांच्या भक्तीमध्ये, ज्या सुंदर अवीट भक्तीच्या मार्गाला आपण जाणतोय, त्या भक्तीच्या मार्गातून, त्या नामस्मरण आणि भक्तीच्या सेवेतून भगवंतांच्या ऐश्वर्याची आणि योगशक्तीची व्यवस्थितपणे ज्याला खात्री पडते, तो एक भक्तच असू शकतो. आणि तो अनन्य भक्तीमध्ये, तो या शुद्ध भक्तीमध्ये तत्पर असतो, हे मुळीच यामध्ये संशय नाही. असं हे चित्र आपल्याला मथुरावासियांचं दिसतंय, जे भगवंतांच्या भक्तीमध्ये इतके विलीन आहेत, की ज्या वेळेला भगवंत येतात मथुरेमध्ये बलरामासहित, तेव्हा हे दृश्य आहे की प्रत्येक जण आपल्या हातातलं काम सोडून भगवंतांना बघण्यासाठी धावत येतो. जे गोकुळवासियांनी भगवंतांवर प्रेम केलं, तितकंच प्रेम मथुरावासियांनी भगवंतांवर केलेलं आहे. ज्या कंसाचा भगवंतांनी वध केलेला आहे, अशा या मथुरावासियांना भगवंत इतके प्रिय आहेत, की स्वतःच सगळं, हातातली सगळ्या गोष्टी सोडून, म्हणजे वयाने मोठे आहेत, जे अगदी वयस्कर झालेले आहेत, लहान मुलं आहेत, ते भगवंतांना बघण्यासाठी आतुर आहेत आणि धावलेले आहेत. आणि असे हे भगवंत सर्वांना दिसतायत. जसं सूर्य सगळ्यांना कुठूनही दिसू शकतो, तसे हे भगवंत प्रत्येकाला भगवंत दर्शन देत आहेत, कारण जो अनन्य भक्तीमध्ये आहे. आणि अशा या चतुश्लोकी गीतेला भगवंतांना पूर्णपणे जाणणं, मग प्रत्यक्ष भगवंत सांगतायत, की या 10.8, 9, 10, 11 यातून हे हे कुठेतरी भक्तीचं सार आणि भगवद्गीतेचं सार म्हटलंय याला. ही चतुश्लोकी गीता, की खूप सुंदर प्रकारे जो अर्थ गीतेचा सांगितलेला आहे, की काय आहे गीता आणि काय आहे भगवंतांना भक्ती, भगवंतांच्या भक्तीमध्ये जाणं. तर पूर्णपणे संलग्न होऊन भगवंतांना जाणणं काय आहे, असा हा संबंध, की भगवंत निर्माते आहेत, आपण निर्मिलेले आहोत भगवंतांपासून, भगवंतांपासूनच आहोत, परमात्म्याचाच अंश आहोत. पण आपण ते जाणणं आणि तो संबंध प्रस्थापित करून, मग त्या भजन क्रियांपासून, की जो संबंध अभ्युदय कशा प्रकारे तो उन्नत करायचा आहे, आणि त्या प्रकारे जो प्रयोजन गाठायचं आहे, की ज्या परमात्म्याला पूर्णपणे जाणून घ्यायचं आहे, असा या 8, 9, 10, 11 या चतुश्लोकी गीतेमधून आपल्याला संदेश मिळतो. मग भगवंत प्रत्यक्ष सांगतायत, अहम सर्वस्य प्रभवो मत्तः सर्वं प्रवर्तते इति मत्वा भजन्ते माम बुधा भाव समन्वितः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मीच सर्व प्राकृत आणि आध्यात्मिक जगतांचा उत्पत्तीकर्ता आहे. सर्व काही माझ्यापासून उद्भवते. जे बुद्धिमान मनुष्य हे पूर्णपणे जाणतात, ते माझ्या भक्तीमध्ये संलग्न होतात आणि अंतःकरणपूर्वक मला भजतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण.
ज्या 7व्या अध्यायामध्ये आपण जाणलं की परा आणि अपरा शक्ती ही भगवंतांपासूनच आहे आणि म्हणूनच या पराशक्तीचा आपण भाग आहोत. अपराशक्ती ही कनिष्ठ शक्ती आहे जी कुठेतरी या पृथ्वी, आप, वायू, जल आणि अग्नी आणि मग जे मन, बुद्धी आणि अहंकार हे सूक्ष्म मन आणि स्थूल शरीर आणि सूक्ष्म शरीर आणि त्याच्याबरोबर मग जे भौतिक जग आहे याला सगळ्याला की ज्या काही शक्ती आहेत भगवंतांच्या या सगळ्या या अपराशक्तीमध्ये आहेत आणि जी पराशक्ती आहे त्यापैकी तटस्था शक्तीवर आपण हा जीवात्मा आहे आणि म्हणून त्या जीवात्म्याला बघा तटस्था शक्तीवर ठेवलंय मार्जिनल एनर्जी कारण मग त्याला त्या भौतिक जगतामध्ये गुरफटायचंय का त्याला आध्यात्मिक उन्नती साधायची हे भगवंतांनी त्याच्यावर सोडलंय कारण भगवंतांनी त्याला इच्छेची सूट दिलेली आहे. निर्मिती केली आहे सगळी भगवंतांनी पण भगवंत त्यापासून अलिप्त आहेत. भगवंत या सगळ्याचा उत्पत्ती करता आहेत. भगवंतांपासूनच हे सगळं उद्भवतंय. बुद्धिमान मनुष्य मग एखादा जो जो कृष्ण भावनेमध्ये मनुष्य आहे तो पूर्णपणे जाणतोय की कशा प्रकारे भक्तीमध्ये संलग्न होऊन अंतःकरण पूर्ण भगवंतांना भजलं जातं. मग असा हा संबंध जो परमात्म्याशी संबंध जो आपल्याला इथे दिसतोय चित्रामध्ये की जे परमात्मा रूपी भगवंत की जो प्रत्येक ब्रह्मांडांमध्ये गर्भोदकशाही विष्णू मग महाविष्णू गर्भोदकशाही विष्णू ज्या महाविष्णूला कारणोदकशाही विष्णू ही म्हटलंय गर्भोदकशाही विष्णू आणि क्षीरोदकशाही विष्णू मग ज्या प्रत्येक ब्रह्मांडांची भगवंतांनी निर्मिती केली त्या प्रत्येक ब्रह्मांडामध्ये भगवंत गर्भोदकशाही विष्णू म्हणून तिथे आहेत आणि मग त्या क्षीरोदकशाही विष्णू प्रत्येक अणुरेणूमध्ये ज्या भौतिक शक्तीमध्ये सुद्धा भगवंत त्या जीवामध्ये भगवंत परमात्मा स्वरूपामध्ये क्षीरोदकशाही विष्णू म्हणून तिथे विराजमान आहे आणि म्हणून हा जो संबंध आहे भगवंतांशी संबंध हा आत्मा आणि परमात्म्याचा संबंध जाणणं असा संबंध प्रभुपादांनी खूप छान उदाहरण दिलंय की एक स्त्री आणि पुरुष यांचा लग्न संबंध कसा येतो की स्त्री पुरुष त्या संबंधामध्ये अडकतात त्या लग्न संबंधांमध्ये अडकतात मग त्याचं प्रयोजन काय असतं तर त्या संसाराच्या सगळ्या जबाबदाऱ्या सगळ्या पार पाडायच्या आणि जे काही त्या सांसारिक जबाबदाऱ्या एकमेकांच्या आढाभाका घेतात की आपण ह्या सांसारिक जबाबदाऱ्या एकत्रपणे पार पाडायच्या आणि त्यानंतर त्याचं प्रयोजन काय तर कृष्ण भावना भावीत संसार करायचा ज्या संतानांची निर्मिती करायची ती सुद्धा कृष्ण भावना भावीत असणार आहे अशा प्रकारे हा संबंध प्रस्थापित करायचा आहे आणि हा संबंध जाणून घ्यायचा आहे अशा या श्लोकामधून आपल्याला हे जाणता येतं. मग पुढे जाऊन प्रयोजन काय त्याचं तर जशा प्रकारे मग ज्या भौतिक जगतामध्ये आपण जर बघितलं तर मग या भौतिक जगतामध्ये आपण अनेक क्रियाकलाप बघतो मग त्याचं उदाहरण मी नंतर देते आपण आधी श्लोक वाचून हा एक व्हिडिओ बघूया सुंदर. मच्चित्ता मद्गत प्राणा बोधयन्तः परस्परम कथयन्तश्च माम नित्यम तुष्यन्ति च रमन्ति च. आता माताजी वाचतील आणि मग मी हा व्हिडिओ लावते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. माझ्या शुद्ध भक्तांचे विचार माझ्यामध्ये वास करतात. त्यांचे जीवन माझ्या सेवेसाठी पूर्णपणे समर्पित आहे आणि त्यांना नेहमी एकमेकांना ज्ञान देऊन आणि माझ्याबद्दल बोलण्यातून खूप समाधान आणि आनंद मिळतो. हरे कृष्णा. हरे कृष्ण. असे हे जे शुद्ध भक्त आहेत ना प्रभुपादांनी त्यांना हा डान्स शिकवलेला आहे जो आपण आता बघू हात वर करून जो स्वामी डान्स म्हणतात त्याला ते नृत्य भगवंतांसमोर आणि सगळ्या संकीर्तनामध्ये प्रभुपाद करतात आणि अशा प्रकारे हे शुद्ध भक्त भगवंतांविषयी जेव्हा चर्चा करतात तेव्हा त्या निर्मळ अशा भावनेमध्ये स्वतःला झोकून देतात हो कारण त्यांना ते एकमेकांविषयीचं ज्ञान हेच तुम्ही भौतिक जगताशी कुठेतरी तुलना करावं सकाळी उठून तो पेपर वाचणं किंवा मग त्या टीव्हीवरच्या अनेक त्याच गोष्टी बघणं तुम्हाला खरंच आनंद देतं का हो मला चॅटमध्ये सांगा तितकाच निर्मळ आनंद मिळतो का हो तुम्हाला मिळतो तुम्हाला भौतिक जगतातल्या सगळ्या त्या गोष्टींमधून की ज्या काही कथा ज्या काही तुम्ही गोष्टी वाचता दुःख मिळतं कारण तो पेपर वाचणं तर गेले 1.5-2 वर्ष मी आता बंद केलंय कारण जसा या कोविडमध्ये जसा आपण आधी याचा उल्लेख केला कारण काय त्यातून ज्ञान मिळतं काही नाही बघा सगळ्यांची उत्तरं नाही कारण त्याच्यातनं तो आनंद मिळतो का नाही अगदी बरोबर अगदी बरोबर. हरे कृष्ण सगळ्यांना खूप धन्यवाद. आणि म्हणूनच जो भक्त आहे जो भक्त एकमेकांशीच बघा हा साधू संघ किती महत्वाचा आहे आणि म्हणून हा व्हिडिओ बघा आणि याच्यावरचा आनंद बघा निर्मळ आनंद किती त्यांच्या चेहऱ्यावर दिसतोय बघा तुम्ही हा
बघा किती सुंदर असा आनंद, निर्मळ आनंद प्रत्येक जण घेतोय. मग ही जी कृष्ण भावना आहे आणि अशा प्रकारे मग मग जसं आधीही 6व्या अध्यायात आपण जाणलं, की या संकीर्तनामध्ये, की याच्यातनं समाज प्रबोधन घडतं. सगळ्या चिंता, सगळ्या जे काही मनामध्ये असतील त्या सगळ्यांना विसरून मनुष्य अगदी जो जो भक्त अगदी पूर्णपणे त्या भक्तीमध्ये आणि कीर्तनामध्ये विलीन झालेला आहे आणि त्यांना नेहमी एकमेकांना ज्ञान देऊन भगवंतांविषयीच्या बोलण्यातून आणि जे समाधान आणि आनंद मिळतो त्याला तुलना नाही. अशा प्रभुपादांनी हा जो नाच शिकवून अशा प्रकारे इस्कॉनमध्ये जसं मी म्हटलं, की अनेक मंदिरांमध्ये आपण बघतो आणि मग इस्कॉनचं हे वैशिष्ट्य, की ज्या भक्तांच्या संगतीमध्ये मग ज्या निरनिराळ्या ज्या मंदिरांचे काही कार्यक्रम असतात आणि मग ज्या सत्संगातून आणि या संकीर्तनातून एकमेकांबरोबर जो गजर केला जातो, जो नामजप केला जातो, त्याचं महत्व काही, की आजूबाजूला ज्या काही निगेटिव्ह एनर्जीज असतील त्याही सगळ्या जे कोणी वाईट कृत्य करायला बघत असेल तेही दूर होईल हो. कारण ह्या सगळ्यापासून ते दूर होईल. कारण की इतका तो निर्मळ आनंद प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आपल्याला दिसतोय आणि म्हणूनच हे प्रयोजन, हे अभ्युदय सॉरी की ह्या सगळ्या क्रियाकलापांनी की तुष्यंतीच्या रमंतीच्या असा भक्त त्या भक्तीमध्ये पूर्णपणे विलीन होऊन जातो आणि पूर्ण रमून जातो. आणि अशा प्रकारे या श्लोकातून आपण जाणलेलं आहे. आणि मग पुढे भगवंत तेच सांगतायत, की हा जो अभ्युदय आहे, की जो भगवंतांच्या भक्तीमध्ये सतत संलग्न असतो, तेषां सततयुक्तानां भजतां प्रीतिपूर्वकं ददामि बुद्धियोगं तं येन मामुपयान्ति ते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. जे प्रेमाने माझी सेवा करण्यासाठी सतत समर्पित असतात त्यांना मी समज देतो की ते माझ्याकडे येऊ शकतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच भगवंतांशी ज्या ज्या गोपींना आपण बघतो आहेत, इतक्या त्या भगवंतांशी निकट आणि भगवंतांच्या प्रेमामध्ये त्या प्रेमभक्तीच्या स्तरावरती मग जसं आजच्या या चैतन्य चरितामृत या चैतन्य शिक्षामृत श्री चैतन्य शिक्षामृत याचं वाचन होतं रोज सकाळी 9 ते 10. जसं मी आधी याची लिंकही तुम्हाला टाकली. खूप सुंदर असं वर्णन आजच्या त्या अध्यायामध्ये होतं, की जो माधुर्य रस आणि जो भगवंतांचा गोपींशी असलेलं नातं आणि राधेशी असलेलं नातं, की तो जो माधुर्य रस आहे या आपल्या भौतिक जगतामध्ये या कामवासनेच्या खूप पलीकडे आहे हो हे, की ज्या ज्या आकलन शक्ती तितकी आपली कमी पडेल. कारण हे जाणणं आपल्या आकलन शक्तीच्या पलीकडे आहे. कारण हा जो माधुर्य रस आहे, हा कृष्ण आणि राधेतील ते संबंध, ज्या श्यामकुंड, राधाकुंड, ज्या वृंदावनातील सगळ्या ज्या कथांशी निगडीत आहे, असं हे सुंदर पास्ट टाइम्स आपण ऐकतो, की या सगळ्या गोष्टींशी या कथांमध्ये हे सगळं वर्णन केलेलं आहे. मग त्या गोपी इतक्या भगवंतांच्या सहवासामध्ये आणि भगवंतांशी इतक्या निकट असतात, की ब्रह्मांवर रागवतात, की तुम्ही का त्या पापण्या बनवल्या, की आम्हाला भगवंतांचं तेवढ्या क्षणापुरतं दर्शन होत नाही. इतकं इतकं भगवंतांशी ते दृढ नातं असतं. आणि म्हणूनच भगवंत म्हणतायत, ज्या बुद्धियोगाला भगवंतांनी दुसऱ्या योगातही सांगितलेलं आहे, की भगवंतांच्या भक्तीमध्ये आणि म्हणूनच तो शरीर नाही आत्मा आहे, हा आत्मा परमात्म्याचा अंश आहे. आणि म्हणूनच जो काही या प्रेमाने भगवंतांची सेवा करतो, या भक्तीच्या सेवेमध्ये जो आहे, तो निश्चितच भगवंतांना जाणू शकतो आणि भगवंतांकडे त्या परमधामाला येऊ शकतो. कारण जो भक्तीमध्ये स्वतःला संलग्न करतो आणि सतत त्या भगवंतांच्याच नामामध्ये आणि त्याच सेवेमध्ये जे समर्पित असतात, असे निश्चितच भगवत धामाला येऊ शकतात. मग हे सगळं ज्ञान कसं घेतलेलं आहे आणि यातून कसं प्रयोजन तर भगवंतांना जाणायचंय ज्या ज्ञानाला. मग आपण जे ज्ञानी लोक बघितले, ज्या 4 प्रकारचे लोक भगवंतांना शरण जातात त्यामध्ये अर्थार्थी, ज्ञानी आणि जिज्ञासू. मग जे ज्ञानी आहेत शुकदेव गोस्वामी जे परीक्षित महाराजांना ज्ञान देत आहेत, ज्या परीक्षित महाराजांना जाणायचं होतं, की 7 दिवसांमध्ये कशा भगवंतांना मी जाणू शकेन, ज्या भागवताचं पूर्ण कथन केलेलं आहे शुकदेव गोस्वामींनी. जे शुकदेव गोस्वामी व्यास मुनींचे पुत्र, की जे 16 वर्ष मातेच्या गर्भामध्ये राहतात. कारण कुठेतरी त्यांना या भौतिक जगतामध्ये येण्याची खूप भीती वाटत असते, की मी या मायेमध्ये पुन्हा गुरफटलो गेलो तर. पण प्रत्यक्ष भगवंत तिथे अवतरतात आणि ते भगवंत अवतरून सांगतात, की तू काळजी करू नको, मी एवढी तुला खात्री देतो, की तू या मायेमध्ये अडकणार नाही. आणि मग कुठल्याही एका क्षणाचाही विलंब न करता शुकदेव गोस्वामी जन्म घेतल्या क्षणीच तिथून पळत पळत सुटतात. अशा प्रकारे इतकं शुद्ध मन आणि इतके ते शुद्ध भक्त असतात आणि ते
भगवंतांचं पूर्ण ज्ञान कथन केलेलं आहे भागवताचं शुकदेव गोस्वामींनी परीक्षित महाराजांना. तसंच हे ज्ञानी जे आपण म्हटलं की ज्या नैमिषारण्यामध्ये मग जे ऋषींनी ज्यांनी प्रश्न विचारलेले आहेत त्यांना त्यांच्या प्रश्नांना सर्व उत्तरं मिळालेली आहेत. सूत गोस्वामींनी त्यांना सगळी उत्तरं दिलेली आहेत. अशा प्रकारे हे ज्ञान घेतलंय. कपिल मुनींनी आपल्या मातेला हे ज्ञान दिलेलं आहे. अशा प्रकारे या ज्ञानाला जाणून भगवंतांना कशा प्रकारे आपण अजून सखोलपणे जाणू शकू. तेषामेवानुकंपार्थम अहम ज्ञानजं तमहा नाशयात्म्यात्मभावस्थो ज्ञानदीपेन भास्वता. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. त्यांच्यावर विशेष अनुग्रह करण्यासाठी त्यांच्या हृदयात वास करणारा मी ज्ञानरूपी तेजस्वी दीपाने अज्ञानामुळे उत्पन्न झालेल्या अंधकाराचा नाश करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच असे जे जे भगवंतांच्या भक्तीमध्ये दृढ भक्तीमध्ये स्थिर आहेत, जे भगवंत ज्यांच्यावर विशेष अनुग्रह करतात, त्यांच्या हृदयात वास करणारा जो परमात्मा आहे, तो ज्ञानरूपी की जो परमात्मा आहे तो ज्ञानरूपी तेजस्वी दीपाने, की अशा प्रकारे या ज्ञानाने ज्या ज्ञानयोगाला आपण आधीही जाणलेलं आहे. मग भगवंतांना हे ज्ञान फक्त ज्ञान नकोय, त्या ज्ञानाचं आचरण हवंय, मिथ्याचार नको आहे. म्हणून हे योग्य ज्ञान एक उत्तम आध्यात्मिक गुरुच देऊ शकतो, जे पूर्णपणे म्हणूनच अशा कृष्ण भावनेत असणाऱ्या गुरूंकडून ते ज्ञान घेणं, ज्यांनी श्रीकृष्णांना तत्वतः जाणलेलं आहे, ज्यांनी भगवंतांना जन्म कर्म यांनी जाणलेलं आहे, तत्वतः ज्यांनी भगवंतांना जाणलंय, अशा उत्तम आध्यात्मिक गुरूंकडून ते ज्ञान घेणं हे अतिशय योग्य आहे. आणि असं ज्ञान घेऊन निश्चितच या ज्ञानरूपी तेजस्वी दीपाने आपल्यामध्ये जे अज्ञानरूपी उत्पन्न झालेला अंधकार आहे, जो अज्ञानाने अंधकार निर्माण झालाय, त्या अंधकाराचा पूर्ण नाश केला जातो. आणि म्हणूनच अर्जुनाच्या मनामध्ये सुद्धा ज्या शंका कुशंका ज्या काही प्रश्न त्याच्या मनात आहे, त्या सगळ्या ज्ञानाने या सगळ्याचा नाश केला जातोय. किंवा जे काही ब्लॉकर्स आहेत, त्याला विषाद करणारे जे काही त्याच्या मनातल्या भावना आहेत, ह्या ज्ञानरूपी शस्त्राने त्याचा नाश केला जातोय. अशा प्रकारे एका दिव्य भक्ताला, एका शुद्ध भक्ताला ज्ञानाने या सर्व गोष्टी उलगडतात आणि जाणल्या जातात. आणि मग इतकं सगळं जाणून अर्जुनाने भगवंतांना कबूल केलेले. बघा, अर्जुन उवाच परम ब्रह्म परम धाम पवित्रम परमं भवान पुरुषं शाश्वतं दिव्यं आदिदेवमजं विभुम् आहुस्त्वां ऋषयः सर्वे देवर्षिर्नारदस्तथा असितो देवलो व्यासः स्वयं चैव ब्रवीषि मे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अर्जुन म्हणाला, तुम्हीच पुरुषोत्तम भगवान, परमधाम, परम पवित्र, परम सत्य आहात. तुम्ही शाश्वत, दिव्य, आदिपुरुष, अजन्म, विभू आहात. नारद, असित, देवल आणि व्यास यांसारख्या महर्षींनी तुमच्याबद्दलच्या या सत्याला पुष्टी दिली आहे आणि आता स्वतः तुम्ही मला तेच सांगत आहात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून जसं मी आधी सांगितलं, उल्लेख केला की अर्जुनाने कबूल केले, की मग ज्या अर्जुनाला कुठलाही संशय मनामध्ये नव्हता, पण जे काही ज्ञान अर्जुन घेत आलेला आहे, ज्या काही ज्ञानाला भगवंतांनी अर्जुनाला उपदेश केलेला आहे, त्या ज्ञानातून अर्जुनाने जाणलेलं आहे आणि भगवंतांना पूर्णपणे जाणलेलं आहे की तुम्हीच पुरुषोत्तम भगवान, कारणांचे परम कारण, परमधाम, परम पवित्र, परम सत्य आहात. जे सच्चित आनंद आहे, जे शाश्वत आहे, ज्ञानाने परिपूर्ण, दिव्य, आदि पुरुष, अजन्मा. आणि कारण जे जन्मत नाही, जे ज्यांचा अजन्म आहे, जे प्रत्येक युगामध्ये प्रकट होत आहेत आपल्या आपल्या मूळ रूपामध्ये, असे हे विभू आहेत. आणि आपण सूक्ष्म आहोत त्यांच्यापेक्षा. आणि म्हणूनच नारद, असित आणि देवल या सर्वांनी आधी याचा उल्लेख केलेला होता, पण आता प्रत्यक्ष तुमच्याकडून मी हे ऐकतोय. तुम्ही प्रत्यक्ष मला हे सांगतायत. या सत्याला या ऋषींनी पुष्टी आधीच दिलेली आहे आणि आता स्वतः तुम्हीही मला हेच सांगत आहात. हे शास्त्राचा आधार घेऊन मग फक्त भगवंतांचा प्रिय सखा आहे, आपला मित्र जे सांगतो आहे ते सगळं अगदी अगदी बिनधास्तपणे ज्याला मानलंय तसं नाही. तर अर्जुन प्रत्यक्ष शास्त्राचा आधार, ज्या शास्त्रामध्ये, ज्या वेदांमध्ये नमूद केलेलं आहे की या ऋषींनीही भगवंतांबद्दल जे काही वर्णन केलेलं आहे, त्या सत्याला तुम्ही आता पुष्टी दिली आहे आणि स्वतः तुम्ही मला आता हेच सांगत आहात.
आणि म्हणून मग अर्जुन आता भगवंतांना विनंती करतोय, सर्वमेतरदं मन्ये यन्मां वदसि केशव, नहि ते भगवतं व्यक्तिं विदुर्देवान दानवः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे कृष्णा, तुम्ही जे सर्व मला सांगितले आहे ते मी पूर्णतया सत्य मानतो. हे भगवान, देवता तसेच दानव तुमचे व्यक्तिमत्व जाणू शकत नाही. 10.15 हे पुरुषोत्तम, हे भूतभावन, भूतेश, देवादिदेव, हे जगतपते, खरोखरच तुम्हीच केवळ आपल्या अंतरंग शक्तीद्वारे स्वतःला जाणू शकता. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून भगवंतांना अर्जुन सांगताय की जे काही तुम्ही मला सांगितलंय ते पूर्णपणे मी सत्य मानतो आहे, की देवता तसेच दानव सुद्धा तुमचं व्यक्तित्व जाणू शकत नाही. केवळ तुम्हीच तुमच्या अंतरंग शक्तीद्वारे स्वतःला जाणू शकता आणि तुमच्या विभूतींचं आता मला तुम्ही दर्शन द्या. जर माझी तेवढी पात्रता असेल तर निश्चितच तुम्ही तुमच्या ऐश्वर्याचं मला दर्शन द्यावं, की ज्यावर मी तुमची उपासना करावी, ज्यावर मी तुम्हाला जाणावं, तुमचं चिंतन करावं, तुमचं स्मरण करावं. आणि म्हणून अर्जुन भगवंतांना विचारतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे योगेश्वर कृष्ण, मी तुमचे कसे निरंतर चिंतन करावे आणि मी तुम्हाला कसे जाणावे? हे भगवान, कोणकोणत्या विविध रूपात मी तुमचे स्मरण करावे? 10.18 हे जनार्दन, कृपया आपल्या योग शक्तीचे आणि ऐश्वर्याचे विस्ताराने वर्णन करून सांगा. तुमच्याबद्दल श्रवण करून मी कधीच तृप्त होत नाही, कारण मी जितके अधिक श्रवण करतो तितके अधिक मला तुमच्या अमृतमयी संभाषणाचे रसस्वादन करण्याची इच्छा होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. असा अर्जुन भगवंतांच्या या ज्ञानाने अजिबात तृप्त होत नाहीये. जितकं ज्ञान घेऊ, जितकं ते अमृताचं सेवन मी करू शकू, तितकं मला करायचंय. कारण तुमच्या या योग शक्तीचं आणि ऐश्वर्याचं तुम्ही मला वर्णन करून सांगा. तुमच्या आंतरिक शक्तीद्वारे तुम्हीच स्वतःला योग्यपणे जाणून तुम्हीच तुमच्या ऐश्वर्याचं मला दर्शन देऊ शकता आणि म्हणूनच तुम्हीच मला हे ज्ञान देऊ शकता. हे भगवंता, मी कुठे तुमचं स्मरण करावं, कुठे तुम्हाला निरंतर चिंतन करावं? ज्या भगवंतांच्या शक्ती आहेत त्या सगळ्या शक्तींमधल्या भगवंत सांगतायत की मग ज्या काही तुमच्या शक्ती आहेत त्या सगळ्या शक्तींचं मला तुम्ही वर्णन करून सांगा. तुमच्याबद्दल मी श्रवण करून थकत नाहीये. मग या भौतिक जगतामध्ये मग मला सांगा हो, की भगवद्गीतेचं हे ज्ञान घेऊन तुम्ही थकताय का हो सगळे? तुम्हाला वाटतंय की आता बंद करावं, बस आता हे संपावं? हा या श्रवणात खूप छान मित्तल माताजी, खूप छान की या श्रवणात आत्मिक आनंद आहे. भक्त आणि शुद्ध भक्त. हा, मी सांगते प्रशांत प्रभूजी तुमच्या प्रश्नाचं उत्तर, की निश्चितच बघा वसुधा माताजी सांगतायत, कारण या भौतिक जगतामध्ये खरंच येतो का हो, तर या रसाश्रवण मग नाही येते. तुम्हाला भगवद्गीतेचं हे ज्ञान आपण जितकं घेऊ तितकं आपण जास्तीत जास्त आत्मसात करण्याचा आपला प्रयत्न असेल. आणि म्हणून मला नाही वाटत की म्हणजे मी तरी असं की माझा प्रयत्न आहे तुमच्यापर्यंत सुलभपणे पोहोचवायचा आणि तुमच्यापर्यंत हे ज्ञान जितकं मी देऊ शकेन तितका द्यायचा प्रयत्न आहे. आणि म्हणूनच मला जे जे तुम्ही सगळे श्रद्धेने इथे आलेले आहात त्यांना निश्चितच भगवंतांना जास्तीत जास्त जाणायचं आहे आणि निश्चितच त्याचा कंटाळा येत नसेल. त्याचप्रमाणे अर्जुन भगवंतांना सांगतायत की मला अजिबात तृप्ती होत नाहीये, कारण मी अजून आतुर आहे तुमच्याबद्दल जाणण्यासाठी आणि जितकं अधिक श्रवण करतो तितकं मला तुमच्या अमृतमयी संभाषणाचं रसास्वादन करण्याची इच्छा होत आहे. आणि मग भगवंत आता सांगतायत अर्जुनाला. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. श्री भगवान म्हणाले, ठीक आहे, मी तुला माझ्या विलोभनीय अभिव्यक्तीबद्दल सांगेन, परंतु ज्या प्रमुख अभिव्यक्ती आहेत त्यांचेच मी कथन करेन, कारण हे अर्जुन माझे ऐश्वर्य अनंत आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. असं ज्या चित्रामध्ये दिसतंय हे भगवंतांचं सगळं ऐश्वर्य अनंत आहे. पण या अनंत ऐश्वर्यातल्या या चित्रात दिसतायत या सूचक अभिव्यक्ती. भगवंत म्हणतायत त्यापैकी मी तुला काही सूचक अभिव्यक्ती सांगेन, कारण माझं हे ऐश्वर्य अनंत आहे, अमाप आहे आणि म्हणूनच मी काही फक्त या अभिव्यक्तींचं तुला कथन करेन. आणि मग त्या सगळ्या सूचक अभिव्यक्तींचं भगवंत कथन करतायत जे मी तुम्हाला सांगते. हे अर्जुना, सर्व जीवांच्या अंतर्यामी स्थित असणारा परमात्मा मी आहे. मीच सर्व जीवांचा आदी, मध्य आणि अंत आहे. आदित्यांमध्ये विष्णू मी आहे, तेजस्व्यांमध्ये दैदिप्यमान सूर्य मी आहे, मरुदगणांमध्ये मरीची मी आहे, नक्षत्रांमध्ये चंद्र मी आहे, वेदांमध्ये सामवेद मी आहे, देवतांमध्ये स्वर्गाचा राजा इंद्र मी आहे, इंद्रियांमध्ये मन मी आहे, प्राणी मात्रांमधील चेतना मी आहे, सर्व रुद्रांमध्ये शंकर मी आहे, यक्ष राक्षसांमध्ये कुबेर मी आहे, वसूंमध्ये अग्नी मी आहे, सर्व पर्वतांमध्ये मेरू पर्वत मी आहे. हे अर्जुना, पुरोहितांमधील प्रमुख पुरोहित बृहस्पती मीच आहे, सेनापतींमध्ये कार्तिकेय मी आहे, जलाशयांमध्ये सागर मी आहे,
महर्षींमध्ये भृगु मी आहे, ध्वनींमध्ये दिव्य ओंकार मी आहे, यज्ञांमध्ये जपयज्ञ मी आहे, अचल पदार्थांमध्ये हिमालय पर्वत मी आहे, सर्व वृक्षांमध्ये अश्वत्थ वृक्ष मी आहे, सर्व देवर्षींमध्ये नारद मी आहे, गंधर्वांमध्ये चित्ररथ मी आहे आणि सर्व सिद्ध पुरुषांमध्ये कपिल मुनी मी आहे. अमृत प्राप्ती करता केलेल्या समुद्र मंथनातून उत्पन्न झालेल्या अश्वामधील अश्व उच्चैश्रवा मी आहे, गजेंद्रांमध्ये ऐरावत मी आहे, मनुष्यांमध्ये राजा मी आहे, सर्व आयुधांमध्ये वज्र मी आहे, गायींमध्ये सुरभी गाय मी आहे, प्रजोत्पादनास कारण असणारा कामदेव मदन मी आहे, सर्पांमध्ये वासुकी मी आहे, नागांमध्ये अनंत मी आहे, जलचरांमध्ये मी वरुण आहे, पितरांमध्ये अर्यमा मी आहे, नियमन करणाऱ्यांमध्ये मृत्यूचा नियंता यमदेव मी आहे, दैत्यांमध्ये भक्तराज प्रल्हाद मी आहे, दमन करणाऱ्यांमध्ये काळ मी आहे, पशूंमध्ये सिंह मी आहे, पक्ष्यांमध्ये गरुड मी आहे, पवित्र करणाऱ्यांमध्ये वायू मी आहे, शस्त्र धारण करणाऱ्यांमध्ये राम मी आहे, मत्स्यांमध्ये मकर मासा मी आहे, प्रवाही नद्यांमध्ये गंगा नदी मी आहे, सर्व सृजनांचा आदी अंत आणि मध्यही मीच आहे, सर्व विद्यांमध्ये अध्यात्म विद्या मी आहे, तर्कशास्त्रींमध्ये निर्णायक सत्य मी आहे, अक्षरांमध्ये अकार मी आहे, समासांमध्ये द्वंद्व समास मी आहे, अविनाशी काळ मी आहे, सृष्टीकर्त्यांमध्ये ब्रह्मदेव मी आहे, सर्व हरण करणारा मृत्यू मी आहे, भविष्यामध्ये अस्तित्वात येणाऱ्या प्रत्येक वस्तूचं कारणही मीच आहे, स्त्रियांमधील कीर्ती, ऐश्वर्य, मधुर वाणी, स्मृती, बुद्धी, दृढता, क्षमा मी आहे, सामवेदातील स्तोत्रांमध्ये बृहत्साम मी आहे, छंदांमध्ये गायत्री मी आहे, मासांमध्ये मार्गशीर्ष मी आहे, ऋतूंमध्ये वसंत मी आहे, जो मार्गशीर्ष नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यामध्ये येतो, वसंत ऋतू मी आहे, पसवणाऱ्यांमध्ये द्यूत मी आहे, तेजस्व्यांचं तेजही मीच आहे, विजयही मी आहे, साहस आणि बलवानांचं बलही मीच आहे, वृष्णी वंशीयांमध्ये वासुदेव मी आहे, पांडवांमध्ये अर्जुन मी आहे, मुनींमध्ये व्यास मी आहे, महान विचारक कवींमध्ये उशना मी आहे, अराजकतेचे दमन करणाऱ्या सर्व साधनांमध्ये दंड मी आहे, जे विजयेच्छू आहेत त्यांची नीती मी आहे, रहस्यांमधील मौन मी आहे, ज्ञानीजनांमध्ये ज्ञान मी आहे, आणि अशा प्रकारे संपूर्ण सृष्टीचं बीज मी आहे, कोणताही चराचर प्राणी माझ्या विना अस्तित्वात राहू शकत नाही. अशा प्रकारे भगवंत सांगतायत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. शिवाय हे अर्जुना, मी सर्व अस्तित्वाचा उत्पत्ती करणारा बीज आहे. असे कोणतेही अस्तित्व नाही, हलणारे किंवा न हलणारे, जे माझ्याशिवाय अस्तित्वात असू शकते. 10.40 हे पर्यंत माझ्या दिव्य विभूतींना अंत नाही. मी तुला जे सांगितले आहे ते माझ्या अनंत विभूतीचे केवळ सूचक आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच भगवंत सांगतायत की जे क्षर आणि अक्षर ज्या पुरुषोत्तम योगामध्ये आपल्याला, की जे चल आणि अचल याच्या हे सगळं जसं काही जे काही आध्यात्मिक भौतिक जगतामध्ये जे काही आहे ते सगळं माझ्यापासून अस्तित्वात, माझ्याशिवाय हे अस्तित्वात असू शकत नाही. आणि म्हणूनच माझ्या सर्व दिव्य विभूतींना अंत नाही. तुला मी जे काही दाखवलंय आता ते फक्त सूचक अभिव्यक्ती आहेत. त्यातल्या ज्या काही रिमार्केबल आपण म्हणतो ना, तेवढ्या फक्त सूचक अभिव्यक्ती भगवंतांनी इथे सांगितलेल्या आहेत. आणि म्हणून भगवंत म्हणतायत, यद्यद्विभूतिमत्सत्वं श्रीमदुर्जितमेव वा तत्तदेवावगच्छत्वं मम तेजोश संभवम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. सर्व ऐश्वर्यवान, सुंदर आणि तेजस्वी अभिव्यक्ती माझ्या तेजाच्या केवळ एकाच पुल्लिंगातून उत्पन्न झाल्या आहेत हे तू जाण. हरे कृष्ण. हरे कृष्ण.
मग या सगळ्या ज्या विभूती आहेत, या सगळ्याचं जे वर्णन केलेलं आहे, हे भगवंतांच्या तेजाच्या एका स्फुल्लिंगातून, जसं म्हटलं की भगवंतांच्या श्वासातून, ज्या महाविष्णूच्या श्वासातून अनेक ब्रह्मांड निर्माण झालेली आहेत आणि या प्रत्येक अणुरेणूमध्ये भगवंत ज्या क्षीरोदकशाही विष्णू म्हणून परमात्मा रूपामध्ये आहेत आणि या भगवंतांनी बीज देणारे पिता हे, जसं आधीही सांगितलं की ब्रह्मा हे नंतरचे निर्माता आहेत, दुसरे निर्माता हे ब्रह्मा आहेत, पण प्रपिता हे आपले भगवंत आहेत आणि त्यांच्या स्फुल्लिंगातून हे सगळं उत्पन्न झालेलं आहे. अशा या सगळ्या ज्या तेजस्वी विभूती आहेत, या सगळ्या भगवंतांपासून निर्माण झालेल्या आहेत. आणि मग भगवंत अर्जुनाला विचारतायत, अथवा बहुनैतेन किं ज्ञातेन तव अर्जुन विष्टभ्याहमिदं कृत्स्नम् एकांशेन स्थितो जगत्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. परंतु हे अर्जुन, या साऱ्या सविस्तर ज्ञानाची काय आवश्यकता आहे? माझ्या केवळ एकाच अंशाने मी हे संपूर्ण विश्व व्यापून धारण करून राहिलो आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. भगवंत अर्जुनाला म्हणतायत की या खरंच या सगळ्याची गरज आहे का? या सगळ्या अभिव्यक्तींची, ऐश्वर्याची खरंच गरज आहे का? कारण हे सगळं विश्व भगवंतांनी एका अंशातून व्यापलंय. ज्या परमात्मा रूपी अशा या क्षीरोदकशाही विष्णू, जसं म्हटलं तसं प्रत्येक अणुरेणूमध्ये या सगळ्या शक्तींमध्ये भगवंत स्थित आहेत. सर्व हे भगवंतांच्याच आश्रित आहे, भगवंतांचेच आश्रित आहेत आणि म्हणूनच या भगवंतांपासूनच सगळं निर्मिलेलं आहे. अशा प्रत्येक जीवामध्ये आपल्याला परमात्मा दिसतोय बघा. प्रत्येक जीवाच्या हृदयामध्ये परमात्मा रूपी भगवंत आपल्याला दिसतायत आणि त्यामुळे सगळ्या विश्वामध्ये भगवंत आहेत. मग खरंच या सगळ्याची आवश्यकता आहे का? कारण जिथे एका अंशामध्ये भगवंतांनी, आपण परमात्म्याचाच अंश आहोत, हा आत्मा, हा जीवात्मा हा परमात्म्याचा अंश आहे हे जाणायचं, या अंशातून भगवंतांनी सगळं विश्व व्यापून राहिलेलं आहे. आणि म्हणून भगवंत म्हणतात, खरंच या सगळ्या ऐश्वर्याची जरूर आहे का? जिथे माझं ऐश्वर्य अनंत एका अंशामध्ये मी व्यापून टाकतो. अशा प्रकारे भगवंतांनी प्रत्यक्ष सगळं सविस्तरपणे, अगदी स्पष्टपणे उलगडून सांगितलंय. कशा प्रकारे चतुश्लोकी गीतेतून आपण भगवंतांना अधिकाधिक जाणण्याचा प्रयत्न केलेला आहे. ज्या संबंध, अभ्युदय आणि प्रयोजन याच्यातून सुंदर प्रकारे हे उलगडलेलं जातं. अशा या दशमोध्याय समाप्त हा. इथे 10वा अध्याय आपला संपतो आहे. मी शेअरिंग थांबवते आणि 1 मिनिट आपला आधीच अध्याय झालाय, रेकॉर्डिंगही थांबवते.